पॉइंट ऑफ ऑर्डर सर हो प्रश्न एकदम गंभीर प्रश्न हो प्रश्न आम्ही बीएससी सगळ्यांनी चर्चा केली आय बॉट इट टू दी नोटीस टू यू अँड टू दी ऑनरेबल चीफ मिनिस्टर खास करून स्पीकर सर आयच्या दिसाक जो एक मुगेलो जो 28 स्टार क्वेश्चन नंबर 1A हो सेस आणि कंप्लायन्स हेजेर आशिल्लो तो ट्रान्सफर करून आज आन्सर दिला स्पीकर सर ही व्हॉट इज दिस 3 पुसा जाली स्पीकर सर आय हॅव रिटन अ लेटर टू यू दिस इज द लेटर रिटन टू यू ऑन 16 जुलै ही प्रथा लोकशाहीची हत्या करपाची जेन्ना आज आम्ही प्रश्न घाता वा नेम मुगेलो प्रश्न आशिल्लो हो ट्रान्सफर करून खोडशाचो प्रश्न हे जिंदाला नदानी लागून हितून 3-4 हजार कोटीचो घोटाळा आसा आणि हे प्रश्न कित्याक ट्रान्सफर केले प्रश्न हे जाऊ दी कित्याक ते प्रश्न ट्रान्सफर जाले क्वेश्चन नंबर्स घ्या अरे स्पीकर सर I have raised a point of order स्पीकर सर I have raised a point of order तुम्ही हेजे तुगेले बसून घ्या दिवपा जाय स्पीकर सर क्वेश्चनवर जाऊ स्पीकर सर हो घोटाळो ही स्टार्ट पहिले दिसा कमेंट सर तू आता प्रश्न आता ट्रान्सफर केला ऑपोजिशन लीडर राज दिला अनस्टार्ट ऑपोजिशन लीडर ईडी अलिमाव सांगा आय ट्रान्सफर केलो क्वेश्चनवर केलो ही लेटर स्पीकर सर ही लेटर तू बरयल्या स्पीकर सर यस स्पीकर सर दिस इज फॉर द थर्ड टाइम दिस इज हत्या ऑफ लोकशाही थर्ड क्वेश्चन बाबा एक क्वेश्चन स्पीकर सर बसून घ्या एमर्जन्सी लायल्ली ऑपोजिशन लीडर बसून घ्या स्पीकर सर तुम्ही हत्या सदांच कोताय हो सरकार हत्या सदांच कोता थर्ड क्वेश्चन बाबा अरे स्पीकर सर हे जबाब आमकां कित्याक दिली उल्हास स्वेकर पॉइंट ऑफ ऑर्डर जेन्ना काळे जेन्ना मंत्रीन हेजेर आसत दिवपाक जाय आशिल्लो उल्हास स्वेकर कोण केला हे मोगन पळय सिद्धालाचे सरकार गोडशान क्वेश्चनवर जाऊ दी 3000 कोटीचे उल्हास स्वेकर प्रश्न उल्हास स्वेकर कित्याक हेजेर क्वेश्चनवर जावपाक दियात तुमका पंधरा दिवसाचे सेशन आसा वेगवेगळ्या विषया संदर्भात तुम्ही प्रश्न विचारू शकता घालूंक शकता उल्हास स्वेकर माझो प्रश्न आसलेलो उल्हास स्वेकर क्वेश्चनवर जावपाक दियात क्वेश्चनवर जावपाक दियात वेगवेगळ्या विषयाचे तुम्ही क्वेश्चन घालू शकता कॉलिगेटेशन घालू शकता वेगवेगळ्या विषयाचे बोलू शकता उल्हास स्वेकर हुकुमशाही आज जेन्ना तुगे उल्हास स्वेकर मुख्यमंत्री सर इश्यू तो 27 तारखेक पोस्टपोन करू ना तो 27 तारखे आसा स्पीकर सर या मंत्री फुटबॉल स्पीकर सर हो मंत्री मंत्री 290 चे मंत्री नित्ता मोशन मूव केला एक सोमारा आसा 28 अरे अनस्टार्ट रिप्लाय दिला कन्वर्ट कोण अनस्टार्ट रिप्लाय रिप्लाय आज दिल्या ऑपोजिशन लीडर ईडी अलिमाव कामकाज चलोवपाचें ना कामकाज चलोवपाचें ना रिपोर्ट सांगता बसून घ्या मंत्री आणि मंत्र्यांचे खाते आसा 28 रिप्लाय रुलिंग स्टार्ट आशिल्लो
वॉर्निंग दिया आज अनस्टार्ट करून 4,500 घरा 4,500 घरा मोडपाक नोटिसी धाडल्या बसून घ्या डिस्कस झाली पंचायत सेक्रेटरी 4,500 घरा नोटिसी धाडिल्ल्यो आहा नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा एका हाऊस डिस्टर्ब करपाचे आसा तेका क्वेश्चनावर चलोवपाचो ना म्हणून 28 तारखेक सोमारा फुडल्या येवपाचो आहा त्या प्रश्नाचेर हत्या जाता हत्या अरे कसली हत्या तुम्ही सगळ्यात व्हडली हत्या केली तुमची हत्या तुम्ही तो सायडीची हत्या खरी जर केल्या आसत जाल्यार ती एमर्जन्सी ऍडजस्टमेंट 28 तारखेक विचार 28 तारखेक दोन विषय असा एक लक्षात जाय ताका दोन विषय असा त्या संबंध दोन विषय असा एक पंचायतची इल्लीगल नोटीस हो एक विषय असा आणि दुसरो विषय कोर्ट पीडब्ल्यूडी ची सर्वे आणि कोर्ट म्हणजे एकाच वेळाचेर दोन विषय तू तुम्ही रुलिंग द्या आणि तेच म्हणता श्री उल्हास शेखर सर माझा प्रश्न बिझनेस सर्क्युलेट केला म्हणल्यार बहुजन समाजाचे तुमका पडूंक जाय सरकारान डिस्कशन केल्ले नाका 4,100 घरांचो इश्यू आहा बारीक लोकांचो इश्यू वाटीच कशे विषय तू मांडर जाते आता 15 दीस असा पंचायत सेक्रेटरी नोटिसी धाडटा क्वेश्चन नॉट आज न्यूजपेपरान फ्रंट पेज अश्युरन्स दिया सभापती माशे तो प्रश्न अरे तो गृहबद्दल मांडलेला आहे बहुजन समाजाची होता मांडलेला आहे की नाही क्या मांडलेली आहे सर माझा प्रश्न असलेला गोवा हाऊसिंग बोर्डान EWS LIG घरात बसून घ्या क्वेश्चन वर डिस्टर्ब करणार क्वेश्चन विचारता मरे बिझनेस सर्क्युलेट केला ह्याच्या पुढे तुम्ही बांधलेले स्पीकर सर रिवाइज बिझनेस हाऊसिंग बोर्ड हे केसले ही स्ट्रॅटेजी झाली प्लॅनिंग हॉटेलांत तू 1970 बिझनेस सर्क्युलेट केला स्पीकर सर रिवाइज बिझनेस किती सर्क्युलेट केला स्पीकर सर यस EWS LIG शेखर ही स्ट्रॅटेजी झाली हॉटेलांत तू त्या टायमाचेर 50 मीटर अरे क्वेश्चन घर बांदप बिझनेस हुई हा इकॉनॉमिकली विकर सेक्शनान घरा बांधताले LIG घरा बांधताले लोअर तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.